आज हांव एक फरीना काणी सांगता तुमका. खंयच्या देशाची ही काणी म्हणून म्हाका गोत ना. कोणे गोत आशिल्ली दय कोण कमेंट सांगतील सियती ते तो सांगची काणी केदने लायक असत हळे मा सुर करी. एक गावान तू एक विचित्र नमने चाललं असतं के तागल नाव कसं म्हणू म्हाका तुडकस येतना राबीन म्हणले की आम्ही त्या चालले की एक नमने विचित्र मने आशिके आपणेनची स्वतःची बंगार तयार सुका म्हणून बंगार मेळची मातींत नव्हे ते प्रकृती सहज जाऊन मेळची नव्हे हे चले का आपणेन बंगार तयार सुका आपण हो श्रीमंत जाऊ का म्हण भारी आश असते काय तशी दावनु वाजूचे बरोचे प्रसोणू कसकसंकी नाना रीती प्रयोग करते काय कसकसकीचे रुक्का पाळ घेते काय धाडैत काय त्या सिज्जोचे बाजूचे कसे की मनाईल प्रकोरनो प्रयोग करता असत काय आननी अम्मा मस्त बुद्धिवाद सांगतात काय हे प्रसोण सोडी पुता वाजूच कडे गमंदी वाजिलरी तू कसने पुणी एक लायक कामार वच्चत म्हणून कोसन सांगणारी तो ऐकना के आपने बंगार कुर्चे सिक्का हा बंगार तयार सुका प्रपंचन तू होड श्रीमंत दाव काही एको आशिके तका कडकडेरी आनम्मा तक बुद्धी सांगचे सोन सुटतात के हो चल मात्र तगले प्रयत्न सोणाके कसकसंकी करत असत के शीची स्वतःवत वरस दावनु हो होडोड दत्त के आनम्मा म्हणतात प्रयक येतात के आणि त्यांनी म्हणतात दावचेच मो म्हणतात दत्तात काही तंके ಹೆಚ್ಚನ್ ಸುರ್ದತ್ಕೆ ಅಮ್ಗೆಲ್ ಪೂತಿತ್ಲ ಹೋಡ್ದಲ್ಲ ಹಕ್ಕ ಬುದ್ಧಿ ಯಾನ ಅಮ್ಗೆಲ್ ಕಾಲ್ ನಂತರ ಹಕ್ಕ ಪುಳಂಗೆತ್ತಲ್ ಕೋಣ ಮಳರಿ ತಂಕೆ ತಕ್ಕ ಮಟ್ಟಕ ಏಕ ಸಾಧಾರಣಕ್ಕೆ ಆಸ್ತಿ ಅಸ್ತಕೆ ಆಸ್ತಿ ಮಳರಿ ಹೆಚ್ಚೂರು ಜಾಗೋ ದಂತು ತನ್ನಿ ಗದ್ದ ಬೆಸಾಯ್ಕೊಂಡ್ಗೆನ ಸಿರಿಂಕೆ ಹಾ ಚಲ್ಲ ಕಂಚಕ ಮಳ ಕಂಚಕ ಉಮ್ಮೆ ದಕ್ಕೆನ ಹಕ್ಕ ಬಂಗಾರ ತಯಾರ್ ಸುಕ ಹಾ ಬಂಗಾರ ಕೊರ್ಚೆ ಸಿಕ್ಕ ಮಣ ಎಕ್ಕಚ್ ಮು आणि मुका जीवन कशा बा पण आलोचन करतात की तगला आनम्मा अशी आलोचन करताना कोण की म्हणके एक काम कराते तुमगेल पुत्ताक हळडी कोण सोडाते हळडी तल मागीर पुणी हे बंगार तयार सुचे पिशी रापच्या पुरो म्हणू चला हे घेतात की त्या सोयरन सांगेल उत्तर हंका असं म्हण दिसतं काय कशींची आमगेल गद्दे बेसायनी पळोंगेचे एक जळण दाव का आमगेल पुत्ता काही पळोंगेतल दाव का तांका हंका रब्बत पशी हाके खोरडी कोण सोडल्यारी ती नाईल घडेर पुणी हो समजायता म्हण सांगून चल्ली पळाचे सुर करतात काही तलरी खैन गेलरी हाका चल्ली मेळनात के चल्ली नांत म्हणणे चल्ली मस्त सती त्याला हक्कू हळडी तोचक कोणी तयार नांती हक्का शिक्षण ना काम कोण खत्तल नाही घरान तो असील पर रूडसून ಹೊರತಲ್ಲ ಐನಿ ಅಗಲ್ ಬುದ್ಧಿ ವಿಚಿತ್ರ ಮೋ ನೀ ಕೊನೆ ಪುಣಿ ಬಂಗಾರ ತಯಾರ್ ಸುಚೆ ದತ್ತವೆ ಹಾ ಸಾಂದುಕುನ್ ತಂತು ಬುಡ್ಡಂಗೆಲ್ಲ ಅಪ್ಪನೆನ ಬಂಗಾರ ತಯಾರ್ ಸುಕ ಮಣ ಅಸಲ್ ಪಿಶ್ಯಕ ಅಮ್ಗೆಲ್ ದುವೆ ದಿಲ್ಲ ಮಳರೆ ಕಡೆರಿ ದುವೆಲ್ ಜೀವನ್ ಪುರ ವಾಡ್ದತ್ ನವೆ ಅಕ್ಕ ದಿವಚಕ್ ಸಾಧ್ಯ ना मण मस्त ಚೆಲ್ಲೆಲ ಆನಮ್ಮ ಸಂಗ್ಲಿಂಕೆ हे आनम्मक भारी बेजार दलके तद्ना कोणकी म्हणतके हंका ते लग्गी गावंतू एकला दुर्बळ मनीषस ताके 4-5 जण चले चढूव थई वच निमगिलरी तुमगेले पुस्तक दुवे दिवचा उप्पूचा फूरो कंचक एक निमगुन पळे येती म्हणतके दुर्बळ तलरी होडना आमगेल पुस्तक एक बुद्धी सिकैतली आणि आमगेल घर प्रचंड कोण चलन हरतल दाव का म्हण सांगून थई वच निमगितात के तक भारी खुशी इरत के मला तक एक 4-5 जण चले चढू नवे कशी गेले चले चढोल हरडी करचे म्हणतो यच्छने रस्त के तक समदन हन्नी आपनेल पुस्तक तुमगेल दुवे दिन हरडी करतत्वे म्हण निमगिलतद ना तक भारी खुशी इरत के आणि पूर्ती खर्चो हन्नीच घालनो हरडी कोणगे हरतत के ती सिक्किली नाके तिका वजच बरोच कसनी यानके दलर काम अंतु व्यवहार अंतु बुद्धी पर भारी चुरकस्त केती हरडी कोण येत कई हक्का हरडी कई इंटरेस्ट ना कसने ना हक्का बंगार तयार सुका मंच एक्कची राबिनाक ती चल्ली हंगल घर येत के हगल राबिनल बायल दावनु 4 दिस पडत के 10 दिस पडत के महीन गटले पडत के हो राबिन एक काम करना खाता जवता आणि ते कसकसिंकीचे नाकदल काम करून बसता केद्द पडले हा बंगार तयार सिता म्हणता कसला खोशी म्हणून एक दिवस माय मावाला निमगित के
त्यातनं त्यांनी म्हणतात की हाका सांदुकून एक पिश्यम्मा आपल्यान बंगार तयार सुका म्हणू कितले कितले बुद्धी सांगल्यार ऐकनी खंयचे खंयचे प्रयोग केला मी हाका एक समू वाटेर हाडका म्हणू जाल्यार हो चाललो बगवलेलो ना लास्ट कोणकी सांगलं म्हणू हाका हडी करूया म्हण पळयला मी आमगेल अदृष्ट की तुगेल दुरादृष्ट की गोतना पुता तू आतागेल बायल जावन येयल्या आमगेल प्रयत्न पूरा कोरून जाल्ले आनी तुगेल हातान तशे तू ताका बुद्धी शिके मारत की सौत की कसं जाल्यार करी ಒಟ್ರಾಶಿ ಹೋಮ್ ಗೆಲ್ ಪೂತು ಸಾಮಾನ್ಯ ಮನುಷ್ಯರ ಮಣಕೆची ಇದಾವ್ಕ काम कोण गोळ खवका आपल्याने म्हणजे ताण सिक्का इतके केल्यार पुरतुवे म्हणके त्यातने ती जोर हसतके इतलेंच वे तुम्ही कसने येचन काणकती हाव कष्टपडे येतन का म्हणके तुमका आश्चर्य की आम्ही कितले पर प्रयत्न केला दाय नतिले ही इतले सलबार करत म्हणतो कसं करच्या पुरो पुढे या म्हणू कधी मनात लागतात ती चल्ली पाप हरडितानु 2 महिन्यालरी बमना लगी उल्लचक बिತ್ತಸಿಲ್ಕೆ हे प्रकाणे एकल मगिरी चिकेची धैर्य कोण दगलागोचन निमगितके तुम्ही हे प्रकसकसिकी प्रधाडोचे सिज्जोचे भज्जूच प्रकरतात मु कसं लेखे म्हणके तंता म्हणके तू सिक्का नतिली काय ना तू कसं कळता दलरी एक सांगते पडे हाव स्वतः भंगार तयार सुका म्हणू इतले प्रयत्न करतास म्हणते त्यातनी ती म्हणते अय्यो भंगार तयार सुकावे तुमका ते भारी सुलभ मग गोतच भंगार तयार सुचे अय्यो तुम्ही मग सांगील दलदरी इतले बी तरी भंगार तयार सु येतसील मू म्हणते हे अभिनक ಮತ್ತೆ मरले म्हणतात के हाव इतले वर्ष दगून इतले पुरा परिश्रम भोगतस इतले पुरा कष्ट करतस मग दायन तिले इतले दत्वे असो इवे ही संगीलेक ऐकूया कसं करत म्हणून पळवूया म्हण सांगून दायत तुका गोत असले तू करी तयारसी मग शिकवून देऊ का मात्र म्हणके ती म्हणके खंडित तुमका शिकवून दित हाव तुमगेल कांत हे जाऊ का तकाच तो कसं कर का म्हण सांग तू सांगील पुरा करता त्याला बंगार मिळत का बंगार मिळली जाल्यार मात्र तुकून उत सोना म्हणके ती हसता हसताची खंडित बंगार मिळता दररी श्रद्धेन तू ताळमेन तू काम कर का सुरवेरी अम्मी तुमगेल ते मक्षी जागस नवे थई वचा म्हणके म्हण थई आपण हतके हंग सुरवेर फोंड कडका म्हणतके हा मग कळले कसंकी जाडो चस्का तू पुढे काणी सांगील मग त्या टाईपच की म्हण नवे प्रपंचाचे वन अँड ओनली बुद्धंती म्हणवरी कोण नका होळेम कसन संतके ऐकूया रॉबिन बैलन संगील म्हणकेची फोंड करतके तज्ञ ती एकितले केली जाड देऊन हे पूर तुम्ही चिके दूर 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 पुरका म्हणतके कसं लेखे म्हणतो निमगितके हे केळी होड दत्त नव्हे तज्ञ तज होडोड पान येता त्या पन्नावेरी धूळी वट्ट दत्ता त्या धूळी पूर्ती तुम्ही जाग्रतेर काणू एक करडे गंधवर का कसं ना म्हणरी अर्ध दुखून 1 kg तिथलं जाऊ का अर्ध kg पुणी त्या धूळी वट्ट कर का त्या केली पन्नार असिले धूळी वट्ट कर का म्हणत काय हो शिवे दायत हाव करता नंतर कसं कर का मग तू कडे सांग म्हणते ती दायत म्हणत काय अशीच केली वैत के हक्का एक आलोचन येत के केली पान होड असलेरी त्यात मस्त धूळी वट्ट दत्ता त्यात मक्का ಒಗ್ಗೊಗ್ಗಿ 1 kg त्या धूळी वट्ट करू दत्ता तशी मळरी हाव हे केली झाडाक मस्त पुरा गोब्बर घालका मस्त उद्दा घालका हाजी काम केल मळरी पन्न होडोड दत्तती मस्त धूळी वट्ट दत्ता म्हणू ते दिसत कुर्षदे तका प्रतिनित्य गोब्बर आणि उद्दा कपरा घाल भारी आरेखी कटके पळता असेल म्हणकेची केली झाड वैर येऊन घडाय दत्तके आणि होडोड पान दत्तके पन्नापुरा धूळी कटके धूळी खल्लरी 1 ग्राम धूळी वरे मेळके कडे ता कालोचन दिसतके इतले केळी वट केलेले कितलदल्ला हा मस्त केळी झाड वैलरी मस्त पन्नंतू मस्त धूळी वट्ट दत्ता ते पुरा वट्ट केलेले मा ಒಕ್ಕಿ ಬಂಗಾರ ಕೊರಿಯತ म्हणू असेल जागेर पूर्ती हे करतके कसने केळी घालतके मागीर हे सुरवे घालेले केळी असम तांत घडायदಲ್ಲ नवे त्या काणू पेंट ಹೊನ್ನು विकतके मस्त ದುಡ್ಡು मिळतके त्या ದುಡ್ಡು आणि थोडे जाग घेतके आणि इतले केळी घालतके कितले दलरी हगलगी धूळी वट्ट दायनाके आणि केळी पानारी ಒಟ್ಟದಲ್ಲೆಲ್ಲ ಧೂಳಿ कितले मेळात भारी होई रे अशीची सुमार वर्ष दत्के
जाल्यार हक्का 1/2 केजी सोडून 100 ग्राम धुळी वट्टदाय नके एक दीस बेजारार सांगतके बायलेक तू संगिल म्हणके केल्ली मारैती मिगेल केली तोಟ ಹೊಡೋಡ್ದಲ್ಲಿ ಸೊಳ್ಳರಿ धुळी मात्र वट्टदायनी म्हाका भंगार करूक दायनी म्हणून तेन ती म्हणतके भंगार वे भंगार मस्त वट्टदल्ला तुमका कळणी तितल्यांची म्हणून भितर आपण ಹೊರ್ತಕೆ भितर आपण होनो तिगेले हे भंगरा पॅट ओपन करून दाखयतके मस्त भंगरा तीन घेतला कंकण सोरू हे ते म्हणून तेदने म्हणतके भंगार वट्टदत म्हणून सांगील हांव हेंची तुम्ही केळी तोಟ ಹೊಡೋಡ್ केल्ली केळी विकले मस्त दुड्डू मेळ्ळे तान तो भंगार घेतले तुम्ही ते केळी घालले निमित्त नवे ते धुळी वट्ट करचेक तुम्ही प्रयत्न केले निमित्त नवे हंगितले भंगार दल्ले म्हणतके त्यातनं तर करत काही मिगेल बायल कितली बुद्धांती म्हणून सुनेल बुद्धिवंतिके माई मावांक काही भारी खुशी दत्के आम्ही तका सांदुकून कितले प्रयत्न करले समकोरका म्हणून आमच्यान साधी दल्ले ना जाल्यार तू येऊन 4 वर्ष भितरी तका कितले जीवना पाठ शिकेले म्हण तांकां भारी खुशी दत्के मागीर तान धुळी वट्ट करच काम राबेल की म्हणून नवे तो जीवना पाठ शिकली मागीर आनी कसले धुळी वट्ट करत गोंड्याका करेक्ट सांगला म्हणी आम्ही वरे तशीच आने भाई आमके मस्त जन सब्सक्राइबर्स मेळटती मस्त जन व्हिडिओ पळयतती आमका मस्त सपोर्ट करतती म्हणजे आशेरी दिवस व्हिडिओ घालतासती जाल्यार तुम्ही कोणे सपोर्ट करचे दिसता ना आबा प्लीज तुम्ही पुरा तुमगेल सैरांक आमगेल व्हिडिओ आणि शेअर करनो मस्त जन आमगेल प्रपंच यूट्यूब चॅनल सब्सक्राइब करतशी कराती आमका सपोर्ट कराती ते